प्युअर वॉटर सिस्टीम, शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे तुम्हाला मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात, ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 10 84 24 किंवा 77 41 09 44 62. सगळीकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. कालच एक अतिशय उत्साहाचं, आनंदाचं वातावरण सगळीकडे आपण पाहतोय आणि त्यामुळे गणेशोत्सवानिमित्त सगळीकडेच आम्ही एक दुसऱ्याकडे जात असतो. त्यामुळे आज मी गणपतीच्या दर्शनासाठी राज ठाकरे साहेबांच्या घरी आलेलो आहे. गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे, बाकी काहीच नाही. सदिच्छा भेट घेतली, त्यांचं मध्ये ऑपरेशन झालं होतं आणि प्रकृतीची विचारपूस आणि गणपती दर्शन. सीएम सर, यंदाचा गणेशोत्सव हा येणाऱ्या राजकीय नवीन समीकरणाची नांदी ठरणार का, औचित्य ठरणार का? खरं म्हणजे राजकीय चर्चाच झाली नाही, त्यामुळे नांदी कशी ठरेल आणि समीकरण काय. एक सदिच्छा भेट होती. मी त्यांचं ऑपरेशन जेव्हा झालं त्याच वेळेस येणार होतो, परंतु आज गणपतीचा योगायोग देखील आहे आणि त्यांचा देखील मला वाटतं आजच विसर्जन आहे गणपतीचा. 1.5 दिवसाचा गणपती आहे, त्यामुळे आज मी आलो. उजाळा मिळाला असेल निश्चित. तसं आम्ही पूर्वी जुन्या आठवणींना उजाळा मिळाला का? बिलकुल. दिघे साहेबांच्या आठवणी देखील चर्चेमधून निघाल्या आणि जुन्या आठवणींना देखील उजाळा मिळालेला आहे. शेवटी आम्ही सगळेजण बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सानिध्यामध्ये सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्यावेळेस देखील राजसाहेबांनी देखील बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये काम केलं. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असा तुमचा उल्लेख वरळीत पोस्टर लावण्यात आलाय, तो विषय फार चर्चेत आलाय. काय शेवटी हे जनता ठरवत असते आणि त्यामुळे जी संधी मिळालेली आहे, या संधीचं सोनं जे आहे, जनतेच्या हिताकरिता आमचं शिवसेना भाजप युतीचं सरकार, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, आम्ही दोघंही, आणि आमचं मंत्रिमंडळ सरकार सर्वसामान्यांच्या हितालाच प्राधान्य देणार आहे. आणि त्याची प्रचिती महाराष्ट्र पाहतोय की अतिशय कमी वेळात देखील अतिशय मोठे निर्णय आम्ही घेण्याचं धाडस केलेलं आहे. भविष्यात पुनरावृत्ती होताना पाहायला मिळेल का? भविष्यात पुनरावृत्ती होताना पाहायला मिळेल? आज तुम्हाला सांगतो मी, कुठली राजकीय चर्चा किंबहुना राजकारणावर चर्चा कुठलीच झाली नाही. हे मी आपल्याला आज राज ठाकरे साहब के यहाँ पर मैं गणपति दर्शन के लिए आया हूँ और बीच में उनका ऑपरेशन भी हुआ था और इसलिए मैं उनको मिलने आया हूँ. सदिच्छा भेंट है, वो कोई राजनीतिक भेंट नहीं है. अभी गणपति में सब लोग एक दूसरे के यहाँ जाते हैं गणपति दर्शन के लिए, वैसे मैं यहाँ हूँ. बाळा साहब के साथ दोनों लोगों ने काम किया है. बिल्कुल ऐसे दिघे साहब की भी चर्चा हुई, उनके बारे में भी जैसे बाळा साहब के साथ में सभी लोगों ने काम किया है. राज ठाकरे साहब, दिघे साहब, ये सब उनका भी बहुत ही अच्छा करीबी रिश्ता था और उसके ऊपर भी पुरानी यादें. बाकी कोई चर्चा, राजनीतिक चर्चा नहीं हुई है, ये विश्वास रखो आप. दसरा रॅली कोण करणार याबाबत संभ्रम आहे. तुमचं काय मत आहे? तुम्हाला आग्रह केला जातो की दसरा रॅली करायला हवी. अरे बाबा, दसरा अजून पुढे आहे. गणपती होऊ द्या, नवरात्र उत्सव होऊ द्या, नंतर आपण पुढे जाऊ. युतीचा श्री गणेश होईल भविष्यात. हा, आता ते देशाचे गृहमंत्री आहेत आणि शिवसेना भाजप युती आहे. आपल्याला माहिती आहे सरकारच्या
पाठीमागे अरे जे आज मजबूत सरकार जे स्थापन झालेलं आहे शिवसेना भाजपा युतीचं, त्याच्या मागे प्रधानमंत्री महोदय आणि गृहमंत्री महोदयांचं योगदान, शुभेच्छा आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे राज्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी केंद्र सरकार पूर्णपणे खंबीरपणे पाठीशी उभं आहे. त्यामुळे साहजिक आहे. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.